गोव्यात गेल्या कित्येक वर्षापासून सुरू असलेली दिवाळी पहाटेची नरकासूर दहनाची प्रथा बंद करून नरकासुराचं उदात्तीकरण थांबवा अशी मागणी करून वीज मंत्री आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे आमदार सुदीन ढवळीकर यांनी दिवाळी आधीच सरकारच्या पायात फटाके फोडले आहेत। याचं कारण म्हणजे गोवा सरकारच्या पर्यटन मंत्रालयानेच यावेळी नरकासूर वध स्पर्धा भरवून लाखो रुपयांची बक्षिसं ठेवली आहेत। ढवळीकरांच्या या वक्तव्याला पर्यटन मंत्री रोहन खवटे यांनी जोरदार आक्षेप घेत नरकासूर दहन ही गोव्याची संस्कृती आहे असं म्हटलंय। बघूया दहनाआधीच राजकारणात धुमसू लागलेल्या नरकासुराची ही कथा। गोव्याची दिवाळी पहाट सुरू होते नरकासुराचे अक्राळ विक्राळ पुतळे जाळून। गोव्यात ही परंपरा खरं तर गेली कित्येक वर्ष सुरू आहे। म्हणूनच कोरोनाच्या 2 वर्षांनंतर आलेल्या बंधनमुक्त दिवाळीच्या तोंडावर संपूर्ण गोव्यात सध्या मिशन नरकासूर सुरू आहे। वॉर्डावॉर्डातली तरुण मंडळी आपला नरकासूर कसा अधिक राक्षसी दिसेल यासाठी मेहनत घेत आहेत। पण या सगळ्या धामधुमीत वीज मंत्री सुदीन ढवळीकर यांनी ही प्रथा म्हणजे नरकासुराचं उदात्तीकरण असून ती बंद झाली पाहिजे आणि राजकारण्यांनी नरकासूर पुतळ्यांसाठी देणग्या देऊ नयेत असं विधान करून सरकारच्याच पायात फटाका फोडलाय। सगळ्यात पहिली नरकासूर प्रथा बंद करपाक फुडें सरलो तो सुदीन ढवळीकर। 2002 मध्ये नरकासूर दहनाची वाईट प्रथा बंद केली होती। नरकासुराच्या स्पर्धा मीच पहिल्यांदा बंद केल्या होत्या, कारण यातून चांगलं काहीच साध्य होत नाही। यातून आम्ही नको असलेले नवीन नरकासूर तयार करत आहोत। माझी विनंती आहे सर्व राजकीय नेत्यांना की कधीतरी यावर गांभीर्याने विचार करा आणि ही वाईट प्रथा बंद करा। आणि त्या खातीर ह्या भुरग्यांक राखप हें आमचें कर्तव्य आसा। हे नरकासूर मुखार काडून आमी नाका आशिल्ले नरकासूर तयार करता अशें म्हणून हांवें रिक्वेस्ट करता सगळे पॉलिटिशियनां की एकदां तरी हाचेर सिरियसली विचार करचो आणि हे जी प्रथा आसा नरकासुराची ती बंद करची। खरं तर गोवा सरकारनेच यावेळी नरकासूर वध स्पर्धा आयोजित केली आहे आणि या स्पर्धेसाठी सर्वोत्कृष्ट नरकासुराला पहिलं बक्षीस आहे 2.5 लाख रुपये, दुसरं आहे 1.5 लाख आणि तिसरं आहे 1 लाख। तर सर्वात चांगल्या श्रीकृष्णासाठी बक्षीस आहे 35,000। या स्पर्धेची महत्त्वाची अट आहे ती म्हणजे श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला तो प्रसंग असायलाच हवा आणि नरकासुराची उंची 12 फुटापेक्षा कमी असता कामा नये। इतकं सगळं नियोजन पर्यटन खात्याने केलेलं असताना साहजिकच आहे पर्यटन मंत्री रोहन खवटे यांनी ढवळीकरांवर आग पाखड केली आहे। Today we are saying as a part of tourism activity, let us showcase how Deepavali happens in Goa. एक पर्यटन उपक्रम म्हणून आज आम्ही ही स्पर्धा आयोजित केली आहे। गोव्यात दिवाळी कशी साजरी केली जाते, गोव्याची संस्कृती काय आहे हे जगाला या निमित्ताने दाखवता येईल। ढवळीकरांनी यात राजकारण आणू नये। ही प्रथा म्हणजे दीपोत्सवाचा एक भागच आहे। रात्री स्पर्धा होतात आणि सकाळी नरकासुराचा वध केला जातो। ही संस्कृती आम्ही जगाला दाखवत असतो, त्यात राजकारण करून कोणी बाधा आणू नये। ते देशभर खंयच जायना। जातकर मागीर कितें करता, जातकर आमी ते नरकासुराचो वध करता, मागीर कारीट खाता, कारीट खातकर मागीर आमी ते गोड फोव खातात, न्हातात धुतात सगळे रातकर मागीर आमी ताजे गोड फोव खातात। ताजे खातीर वायटाची आमी काबार करून बरें आमी हाडलां, हातूंतल्यान दिवाळी साजरो जाता। हें कल्चर आमी लोकांक दाखोवंक सोदता। पुतळा करण्यासाठी लागणारं साहित्य आणि खाण्यापिण्याचा खर्च विचारात घेता एक साधासुधा नरकासूर कमीत कमी 1 लाख रुपयांना पडतो असं मेकिंग ऑफ नरकासूर मिशनचे कार्यकर्ते सांगतात। संपूर्ण गोव्यात असे सुमारे 3-4 हजार तरी मोठे नरकासूर दिवाळी पहाटेला जाळले जातात अशी माहिती आहे। लहान नरकासुरांची तर गणतीच नाही करत कुणी। त्यामुळे ढवळीकर जरी म्हणाले तरी आम्ही ही प्रथा सुरूच ठेवणार असं या तरुणांचं म्हणणं आहे। आमचे म्हटल्यार आतां कितें वार्षिक ही परंपरा ती आमी जपता। ही आमची वार्षिक परंपरा आहे। आम्ही ती गेली 22 वर्षे सांभाळतो आहोत। पण ही परंपरा आम्ही नाही, आमच्या पूर्वजांनी सुरू केली आहे। त्यावेळी आमचा जन्मही झाला नव्हता आणि त्यामुळे ही प्रथा आम्ही सुरूच ठेवणार। परंपरा जी आमच्या वाड्या वयल्या जाणट्यांनी चालू केल्या ती आमी हांगा कंटिन्यू दवरिल्ली आसा
वार्षिक ते आतां कृष्णान वध केला म्हणटकच आमी तेजे सकाळी दहन करता. आमचे कितें म्हणणें हेजे ते बंद जावपाचें अशें कांय ना. हा नरकासूर आजचा नाही, कित्येक वर्षांची ही परंपरा आहे. नरकासुराला जाळूनच आम्ही दिवाळी साजरी करतो. काही राज्यात दसऱ्याला जसं रावण दहन करतात तसं आम्ही दिवाळीला नरकासूर जाळतो. आमी दिवाळी उत्सव आमी हे करता. मंत्री ढवळीकर यांच्या मते नरकासूर दहन हिंदू संस्कृतीत बसत नाही. गोव्यातल्या सनातन संस्थेचाही नरकासूर दहनाला पूर्वीपासूनच विरोध आहे. पण ही धार्मिक कारणं एक वेळ बाजूला ठेवली तर प्रचंड पैसा खर्च होणारी आणि प्रचंड प्रदूषण करणारी ही प्रथा बंद करायची असेल तर त्यासाठी सामाजिक प्रबोधनच हवं. नियम आणि कायदे करून अशा प्रथा ताबडतोब बंद करता येत नाहीत, हेही तितकंच खरं. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही.